IFN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रूपा नाबर. बेल आयकॉनवरती तुम्ही क्लिक केलं तर नवीन रेसिपीचे संकेत तुम्हाला मिळत जातील. व्हॅलेंटाईन डे अगदी जवळ आलेला आहे आणि सगळेजण केक किंवा चॉकलेट करत असतात. पण मी तुम्हाला आज एक मस्त रेड कलरचा रिसोटो दाखवणार आहे, जो टोमॅटो बेसिल रिसोटो आहे. तर तुम्ही डेफिनेटली व्हॅलेंटाईनला घरी हा करा. हा रिसोटो म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल काय डिश आहे. ही इटालियन डिश आहे आणि एका वेगळ्या राईसपासून केली जाते. ह्याला म्हणतात आर्बेरियो राईस. तो मार्केटात मिळतो पण त्याला धुवायचा नसतो कारण त्याच्यात स्टार्च भरपूर असतो आणि तो शिजताना ते स्टार्चमधून तो असा क्रीमी एक राईसचा पदार्थ आहे. तर आपण हा स्टॉक ऑलरेडी बॉईल करायला ठेवला आहे. स्टॉक म्हणजे हा व्हेजिटेबल स्टॉक आहे आणि या पॅनमध्ये हा आता रिसोटो आपण करणार आहोत. तर हा पॅन गॅसवरती चढवला आहे. ह्याच्यात आपण ऑलिव्ह ऑइल वापरतो. तर एक मोठा चमचा ऑलिव्ह ऑइल आणि हे 2 चमचे बटर आहे. तर एक आता वापरूया आणि एक तो नंतर वापरायला लागेल आपल्याला. ह्याच्यात घालूया आपण क्रश्ड गार्लिक, तिचा एक मोठा चमचा, एक अर्धा बारीक कांदा आणि हे चांगलं 1 मिनिट फ्राय करून घेऊया. कांदा आणि लसूण गुलाबी झालंय. त्याच्यावरती घालायचा आहे हा राईस आणि त्याला 1 मिनिट परतूया. त्याच्यात ओतूया आपण ही रेड वाईन, जी ऑप्शनल आहे. तुम्हाला वापरायची नसेल तर वापरली नाही तरी चालेल, पण ह्याला सुंदर रंग येईल रेड वाईननी आणि आपण व्हॅलेंटाईनला करणार आहोत तर जरूर वापरा. तर जसं हे सुकत जातं तसं हे स्टॉक आहे ते ॲड केलं जाणार. त्याच्यात असं मंद गॅसवरती त्याला शिजू दे. त्याच्यात थोडंसं आपण हे टोमॅटो रिसोटो करतोय म्हणून हे ब्लांच केलेले टोमॅटोज आहेत. तर हे 3 टोमॅटो आहेत ते त्या राईसमध्ये जाऊन ते असं शिजू देत त्याच्याबरोबर. तुम्ही पाहिलात का हा राईस आता मस्त चिकट झाला आहे आणि 20 मिनटं मी लॅडल घालत त्याला शिजवलेला आहे. त्याच्यात आपण आता घालूया सॉल्ट, पेपर किंवा मिरीची पूड. आता त्याच्यात बटर जाईल उरलेलं आणि हे चीज असतं ते पार्मेझन चीज आहे ते मस्त मेल्ट होईल आता आतमध्ये. आणि बेसिल हे एक प्रकारचं हर्ब आहे, त्याला खूप सुंदर वास असतो. आता बेसिल, चीज आणि बटर घातल्यानंतर तुम्ही बघू शकता की तो खूप क्रीमी आणि मस्त झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्याला सर्व करायचं आहे. तुम्ही पाहिलं काय टोमॅटो बेसिल रिसोटो रेडी आहे. एक वेगळ्या टाईपची डिश आहे जी मस्त दिसते. तुम्ही बघितलं त्याला लाल रंग किती सुंदर आला आहे वाईनचा आणि जरा वेळ लागतो करायला, पण ह्या व्हॅलेंटाईनला तुमच्या व्हॅलेंटाईनच्या सोबत केली तर खूप मजा येईल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि IFN मराठीवरती सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.